बघा विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न। पुढील पैकी कोणती संख्या चौरस संख्या आहे व त्रिकोणी संख्या सुद्धा आहे? ओके, प्रथमतः चौरस संख्या म्हणजे काय लक्षात घ्या। एखाद्या संख्येला त्याच संख्येने गुणून येणारे उत्तर म्हणजे चौरस संख्या। ओके, जसं की दोन या संख्येला दोनने गुणणे येणारं उत्तर चार ही चौरस संख्या। तीन ह्या संख्येला तीन गुणलं येणारं उत्तर नऊ चौरस संख्या। चारला चार गुणलं येणारं उत्तर सोळा चौरस संख्या। अशा पद्धतीनं पाचला पाचनं गुणलं येणारं उत्तर पंचवीस ही चौरस संख्या। एखाद्या संख्येला त्या संख्येने गुणणे आणि गुणून येणारं जे उत्तर आहे ते उत्तर म्हणजे चौरस संख्या। ओके, आता प्रश्न राहिला त्रिकोणी संख्या काय। तर त्रिकोणी संख्या म्हणजे लगतच्या संख्यांचा गुणाकार भागीला दोन आणि या क्रियेतून मिळणारं उत्तर म्हणजे त्रिकोणी संख्या। जसं की पहिली त्रिकोणी संख्या कोणती? सर, पहिली म्हणून एक, त्याच्या पुढची संख्या गुणीला घ्या अंशामध्ये छेदस्थानी दोन। या प्रोसेसला पूर्ण करा, ही क्रिया करा, दोनला दोन गायब येणारं उत्तर एक, ही पहिली त्रिकोणी संख्या। दुसरी त्रिकोणी संख्या दोन गुणीला त्याच्या पुढचा अंक गुणीला घ्या अंशामध्ये भागीला दोन करा, दोनला दोन गायब म्हणजे तीन, ही दुसरी त्रिकोणी संख्या। सर, अशा पद्धतीनं तुम्ही बारावी त्रिकोणी संख्या कोणती सर असा प्रश्न तुमच्या मनामध्ये पडला असेल, तर बारावी त्रिकोणी संख्या काढण्यासाठी बारा लिहा, त्याच्या पुढचा अंक अंशामध्ये गुणीला घ्या, छेदस्थानी दोन, बे एक बे बेसक बारा। आता तेरा आणि सहाचा गुणाकार म्हणजे बारावी त्रिकोणी संख्या कोणती? अठ्याहत्तर। अशा पद्धतीनं त्रिकोणी संख्या आणि चौरस संख्या तुम्ही सहजपणे काढू शकता। आपल्याला या प्रश्नामध्ये मित्रांनो पुढीलपैकी कोणती संख्या चौरस संख्या आहे व त्रिकोणी संख्या सुद्धा आहे असा प्रश्न केला। मित्रांनो याचं उत्तर 36 डी हा पर्याय दिलेला आहे। बघा 36 म्हणजे सहा या संख्येचा सहा सोबत गुणाकार। चौरस संख्यांचा गुणधर्म काय? एखाद्या संख्येला त्या संख्येने गुणणे, बरोबर आहे? म्हणजे 36 ही चौरस संख्या आहे। ओके, आता ही 36 त्रिकोणी संख्या कशी सर? बघा, आठवी त्रिकोणी संख्या म्हणजे 8 × 9/2 करा प्रोसेस, बेक बे बेचूक 8, 4 × 9 गुणाकार 36 होतो सर, म्हणजे 36 ही आठवी त्रिकोणी संख्या सुद्धा आहे। म्हणून या प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर 36 हे पर्याय क्रमांक मित्रांनो डी मध्ये दर्शवलेलं आहे। विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षेतील प्रत्येक प्रश्नाच्या तयारीसाठी जरूर सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका। रामकृष्ण।